Okay friends, in previous lecture we are discuss about the structure of egg, or that is called like the ovum, or which is also known as the secondary oocytes. ॲक्च्युअल ज्यावेळेस आपण फर्टिलायझेशन स्टडी करतात त्यावेळेस आपल्याला बिफोर स्टार्टेड द फर्टिलायझेशन द स्ट्रक्चर ऑफ एग जो आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये कंप्लीट केला आहे तो माहीत असणं गरजेचं आहे. ज्यामधील आपण पार्ट स्टडी केले पहा. द फर्स्ट मेम्ब्रेन और द प्लाझ्मा मेम्ब्रेन ऑफ सेकंडरी oocytes is known as the vitelline membrane. Now external to vitelline membrane the another one gelatin like membrane is present, that is known as the zona pellucida, and which is externally covered by another one cellular layer that is called as the corona radiata. Now just inside the vitelline membrane the fluid is present, that is called as the cytoplasm, which is distributed into the two region, peripheral or inner. Peripheral is also known as the exoplasm, and inner region that is called as the ooplasm, which contain the nucleus and all cell organelle except करेक्ट सेंट्रिओल. सेंट्रिओल एक सेलमध्ये अब्सेंट आहे. तर हा पूर्ण एंटायर पार्ट आपण सेकंडरी oocytesमध्ये किंवा एग सेलमध्ये आपण डिस्क्राइब केलेला आहे. याच्याच नंतरची जी प्रोसेस आहे या प्रोसेसला काय म्हणतो आपण, फर्टिलायझेशन. ॲक्च्युअल फर्टिलायझेशन स्टार्ट करण्याच्या आधी दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्यात. ज्यावेळेस आपण कंप्लीट स्पर्मॅटोजेनेसिस केलं त्यावेळेस आपण फॉर्मेशन ऑफ स्पर्म पाहिलं, अँड अनदर वन इज ड्युरिंग द oogenesis द फॉर्मेशन of ovum, or that is called as the secondary oocyte is converted into the ovum. Actual this process complete during the fertilization. म्हणजेच oogenesis जेव्हा कंप्लीट होतं त्यावेळेस स्पर्म टचेस विथ द ओहम अँड ॲट द टाइम ऑफ फर्टिलायझेशन. म्हणजेच oogenesis प्रोसेस केव्हा कंप्लीट होते, ड्युरिंग द फर्टिलायझेशन. तर फर्टिलायझेशनचे ज्या व्हेरियस इव्हेंट्स आहेत त्या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की सेकंडरी पोलार बॉडी किंवा सेकंड पोलार बॉडी ज्यावेळेस रिमूव्ह होतं त्यावेळेस कोणती प्रोसेस होते, मिओसिस सेकंड. आणि ही प्रोसेस केव्हा कंप्लीट होणार आहे, फर्टिलायझेशन. तर त्या सिक्वेन्शियल इव्हेंट्स आपण पाहणार आहेत. इन शॉर्ट, फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट इज फर्टिलायझेशन? In simply, the haploid male gametes unites with the haploid female gametes to form the diploid zygote is known as the fertilization. इथेच आपण ह्यूमन फर्टिलायझेशनला डिफाइन कसं करणार? द प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन इन विच द स्पर्मॅटोझोआ और द हॅप्लॉइड स्पर्म फ्यूज्ड विथ द ओहम और फीमेल गॅमेट्स इनसाइड द एम्प्युला region of oviduct, that process is known as the fertilization. पहा, फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये जेव्हा आपण इंटरनल जेनायटल ऑर्गन्स पाहिलं त्यावेळेस त्या ठिकाणी पेअर ऑफ ओव्हरीजमध्ये ड्युरिंग द ओव्ह्युलेशन कोणता पार्ट रिलीज होतं, secondary oocyte, and that secondary oocyte received by the ostium of each fibri and they can migrate towards the wider part that is called as the ampulla, and that is the site of fertilization. पण according to the NCERT गेलात ज्यावेळेस तुम्हाला फर्टिलायझेशनचं साईट विचारलं तिथे एक शब्द मेन्शन्स केलेला आहे, एम्प्युला इथमस जंक्शन. कोणता शब्द म्हटलं, एम्प्युला इथमस जंक्शन. म्हणजेच एम्प्युला रिजन्स पासून जो इथमस पार्ट्स आहे जो युटेरसमध्ये ओपन होतात तो जॉईंट्स आहे त्याला काय म्हणतो आपण, जंक्शन, अँड दॅट इज द साइट्स ऑफ फर्टिलायझेशन. सो अकॉर्डिंग टू NCERT ज्यावेळेस दोन शब्द तुम्हाला ऑप्शन्समध्ये असतील, एक असेल एम्प्युला आणि दुसरा असेल एम्प्युला इथमस जंक्शन, तर मोस्ट ऑफ द करेक्ट कुणाला करायचं, एम्प्युला इथमस जंक्शन इज द साइट्स फॉर द फर्टिलायझेशन. अँड जर तो पार्ट नसेल तर एम्प्युलाला तुम्ही करेक्ट करणार. म्हणजेच या ठिकाणी मोर करेक्शन्स वेळेस तुम्हाला इथं ऑप्शन्स पाहायचे आणि त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं की फर्टिलायझेशन कुठे होतं. तर दोन पार्ट. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ फर्टिलायझेशन? द प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन इन विच हॅप्लॉइड स्पर्म और स्पर्मॅटोझोआ युनाइटेड विथ और फ्यूज्ड विथ द हॅप्लॉइड फीमेल गॅमेट्स that is called as the egg that is known as formation to form the diploid zygote, that is called as the fertilization. This process is completed inside the, कुठे कंप्लीट होते, inside the ampulla isthmus junction. Now during this process the sperm which is deposited inside the vagina or inside the female genital tract
जेव्हा आपल्याला फर्टिलायझेशन पाहायचं आहे तर फिमेल बॉडीमध्ये इनसाइड त्याला इंटरनल फर्टिलायझेशन्स म्हणतात. म्हणजेच ह्युमन बॉडीमध्ये जी प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन आहे ती फर्टिलायझेशन्स कोणतं आहे? इंटरनल फर्टिलायझेशन. वाक्य लक्षात ठेवा. कोणतं फर्टिलायझेशन म्हणतो आपण? इंटरनल फर्टिलायझेशन. यांच्यामध्ये आपल्याला दोन टाईप स्टडी करायच्यात. रिप्रोडक्शन इन ऑर्गॅनिझम मध्ये डिफरंट टाईपचे जेव्हा आपण ऑर्गॅनिझम्स पाहणार तर त्यांच्यामध्ये फर्टिलायझेशन काही ऑर्गॅनिझमच्या इनसाइड द बॉडी होतं आणि काही ऑर्गॅनिझमच्या आउटसाइड द बॉडी होतं. मग प्लांट असेल किंवा ॲनिमल असेल, द फर्टिलायझेशन इज टेक्स प्लेस आउटसाइड द बॉडी. एक्सटर्नल मीडियम वॉटर असेल, वॉटरमध्ये फर्टिलायझेशन होतं किंवा आउटसाइड द बॉडी फर्टिलायझेशन होतं, म्हणून त्याला कोणतं फर्टिलायझेशन म्हणतो आपण? एक्सटर्नल फर्टिलायझेशन. तर ह्युमन बॉडीमध्ये जे फर्टिलायझेशन आहे ते कोणतं फर्टिलायझेशन आहे? इंटरनल फर्टिलायझेशन. इट मीन्स दॅट द फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट टेक्स प्लेस इनसाइड द oviduct of female genital tract, that is known as the fertilization, and that entire process completed inside the body of organism. That's why this name is known as the internal fertilization. बिलकुल कन्फ्युजन नाही. फर्टिलायझेशन कुठे होतं? इनसाइड द बॉडी. कोणतं फर्टिलायझेशन आहे? इंटरनल. ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये आहे का? नाही आहे. किती टाईपचं फर्टिलायझेशन असू शकतं? दोन. कोणतं? इंटरनल आणि एक्सटर्नल. तर ह्युमन बॉडी मधलं फर्टिलायझेशन कोणतं? इंटरनल फर्टिलायझेशन. नाव ड्युरिंग द प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन आपण सिम्पली सांगितलं की मेल आणि फिमेल गॅमेटचं फ्युजन होतं आणि डिप्लॉइड झायगोट तयार होतं. पण ही प्रोसेस अतिशय कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे. या प्रोसेसमध्ये व्हेरियस इव्हेंट्स आहेत आणि त्या सिक्वेन्शियल स्टेप करतात. तर त्या सिक्वेन्शियल स्टेप्स कोणत्या आहेत नेमक्या फर्टिलायझेशनमध्ये? तर एक एक स्टेप आपण पाहणार आहेत. त्यापैकी फर्स्ट स्टेप्स किंवा स्टेप्स ऑफ फर्टिलायझेशन म्हटलं तर फर्स्ट स्टेप्स आहे दॅट इज नोन ॲज द approach of sperm. आता पहा या ठिकाणी फर्स्ट स्टेपला काय नाव दिलं आपण? अप्रोच ऑफ स्पर्म्स. अप्रोच ऑफ स्पर्म्स म्हटलं तर फर्टिलायझेशनचं साईट कोणतं आहे? एम्प्युलर रिजन. मग एम्प्युलर रिजन कुणाचा पार्ट्स आहे? ओव्हिडक्ट. ओव्हिडक्ट कुणाला कनेक्ट आहे? इंटरनल जेनेटल ऑर्गन ऑफ फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. म्हणजेच द स्पर्म इज डिपॉझिटेड इनसाइड द फिमेल जेनेटल ट्रॅक्ट अँड आफ्टर दॅट द प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन इट बिकम स्टार्ट. म्हणजेच यातला फर्स्ट इव्हेंट्स असा असला पाहिजे फिमेल गॅमेटच्या क्लोज जर मेल गॅमेट्स ट्रान्सफर करायचे असेल तर फर्स्ट त्यामध्ये प्रोसेस कोणती होणार? अप्रोच ऑफ स्पर्म. आणि त्यांच्यात सिक्वेन्शियल जी फर्स्ट प्रोसेस होते या प्रोसेसला आपण म्हणतात दॅट इज नोन ॲज द इनसेमिनेशन. कोणती प्रोसेस आहे? इनसेमिनेशन. मग व्हॉट इज द इनसेमिनेशन? Insemination means the deposition of sperm inside the female genital tract during the copulations. Now that is called as the ejaculate. NCERT मध्ये फर्स्ट स्टेटमेंट दिलाय वन इजॅक्युलेट. काय पार्ट दिला पहा या ठिकाणी? वन इजॅक्युलेट और क्वाइटस contain the 3 to 4 ml approximately 3 to 4 ml genital fluid ज्याला काय म्हणतो आपण? सीमन. पाहिला आपण सीमन इज ऑल्सो नोन ॲज द sperm along with the prostatic fluid, along with the seminal fluid, that is called as the semen, which is also known as the genital fluid, and they are released inside the female genital tract during the copulation, and that process is known as the coitus, or that fluid is also known as the ejaculate, and one ejaculate contain 3 to 4 ml of semen, and that semen which contain near about 200 to 300 millions. यांच्यामध्ये हाऊ मेनी स्पर्म्स असतात? 200 to 300 मिलियन्स स्पर्म्स प्रेझेंट इन अ वन इजॅक्युलेट और वन क्वाइटस विच कंटेन द 3 to 4 ml सीमन. तीन पार्ट सेपरेट करा. प्रोसेस कोणती आहे? फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशनमध्ये पहिली स्टेप कोणती होते? अप्रोच ऑफ स्पर्म. अप्रोच ऑफ स्पर्ममध्ये पहिली स्टेप्स कोणती होते? इनसेमिनेशन. म्हणून फर्स्ट स्टेपला काय म्हटलं? इनसेमिनेशन. सो व्हॉट इज द इनसेमिनेशन? The deposition of sperm inside the female genital tract, that process is known as the insemination. During the ejaculate, one ejaculations or one ejaculate or one coitus contain how many semen, how many genital fluid is present? Now these are also known as the 3 to 4 ml semen deposited inside the female genital tract, that is called as the vagina. Now inside the 3 to 4 ml of semen they contain near about 200 to 300 million sperm, and they are deposited inside the vagina. That process is known as the insemination.
After the deposition of sperm inside the female genital tract, now next step, in female genital tract the sperms are the barrier, sperms are helps to sperm and sperms are to activate the sperm. मग डिपेंडिंग अपॉन यांच्यातलं जर सिक्वेन्शियल आपण इव्हेंट्स पाहिलं तर परत आफ्टर इन्सेमिनेशन द सम पार्ट प्रेझेंट इनसाइड द फिमेल जेनायटल ट्रॅक्ट टू हेल्प, काय करतात ते, टू हेल्प टू स्पर्म, टू हेल्प टू स्पर्म किंवा हेल्प टू स्पर्म म्हणतो आपण त्याला, हेल्प्स टू स्पर्म्स. मग स्पर्म्सला कोणती हेल्प हे फिमेल जेनायटल ट्रॅक्टमध्ये होतं, तर पहिला हेल्प लक्षात ठेवायचं, ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ. आता ॲक्च्युअल स्पर्ममध्ये जे मुवमेंट होते या मुवमेंटला लॅशिंग मुवमेंट असं म्हणतात, लॅशिंग मुवमेंट. सो लॅशिंग मुवमेंट is takes place inside the female genital tract of sperm due to the presence of, lashing movement कुणामुळे होतं, ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ टेल. कोणता पार्ट्स असतो यांच्यामध्ये, टेल हा पार्ट्स आहे. पहिला पण ह्युमन स्पर्ममध्ये जेव्हा स्पर्मॅटिडचं कन्व्हर्जन स्पर्मॅटोझोआमध्ये होतं त्या प्रोसेसला आपण म्हटलं होतं करेक्ट स्पर्मिओजेनेसिस. स्पर्मिओजेनेसिसमध्ये जो स्पर्मॅटिड आहे त्यांचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं, स्पर्ममध्ये होतं आणि नॉन मोटाईलचं स्ट्रक्चर कशामध्ये तयार होतं, मोटाईल रिजनमध्ये. तर या ठिकाणी जो हा हेड रिजनचा पार्ट्स आहे आणि यांच्यानंतर जो मिडल पीस आहे आणि यांच्यानंतर इथे येणारा जो टेलचा पार्ट्स आहे, तर या टेलच्या पार्टमुळं व्हेनेवर द स्पर्म डिपॉझिटेड इनसाइड द फिमेल जेनायटल ट्रॅक्ट दे कॅन मूव्ह अप टू द एम्प्युलर रिजन. ॲट दॅट टाइम द मोमेंट इज टेक्स प्लेस, that movement is known as the lashing movement and that movement is takes place due to the presence of tail which is provided by the energy किंवा which take the energy from the nebenkerm and which is present inside the middle piece of sperm. आपण स्ट्रक्चर ऑफ स्पर्ममध्ये पाहिलं, हेडच्या नंतरचा कोणता पार्ट्स असतो, मिडल पीस. मिडल पीसमध्ये नेबेनकर्न आहे. कशाला म्हणतो आपण नेबेनकर्न, द स्पायरल मायटोकॉन्ड्रिया प्रेझेंट इनसाइड द मिडल पीस ऑफ स्पर्म दॅट इज कॉल्ड लाईक द नेबेनकर्न. सो व्हॉट इज द फंक्शन ऑफ नेबेनकर्न, व्हॉट इज द फंक्शन ऑफ मायटोकॉन्ड्रिया, टू जनरेट द एनर्जी and that energy they can provided by the tail for the swimming movement or that is known as the lashing movement. It means that after insemination all sperm they are deposited inside the vagina. From vaginal region up to the ampullary region it becomes move. That movement is known as the lashing movement and that movement is takes place due to the tail and whenever they require the energy and which is provided by those part that is known as the मायटोकॉन्ड्रिया. म्हणून मायटोकॉन्ड्रिया काय प्रोव्हाइड करतो, एनर्जी, ज्यामुळं स्पर्मचं काय होतं, लॅशिंग मुवमेंट. त्या स्पर्म कुठे मूव्ह होतात, टुवर्ड द एम्प्युलरी रिजन्स व्हेनेवर टू क्रिएट द अनदर हेल्प बाय द फिमेल जेनायटल ट्रॅक्ट. दुसरा आहे ज्याला म्हणतो आपण द सम केमिकल. केमिकलमध्ये नाव लक्षात ठेवा, प्रोस्टाग्लॅन्डिन्स. Now these prostaglandins is the chemical which is present inside the female genital tract. जो फिमेल रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्ट आहे त्या फिमेल रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्टमध्ये केमिकल्स आहे, ज्या केमिकलचं नाव काय, प्रोस्टाग्लॅन्डिन. सो प्रोस्टाग्लॅन्डिन इज द केमिकल प्रेझेंट इनसाइड द कुणामध्ये आहे, फिमेल रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्टमध्ये आहे अँड दॅट इज हेल्पफुल फॉर द कॉन्ट्रॅक्शन ऑफ, कुणाचं कॉन्ट्रॅक्शन्स करतात, फिमेल जेनायटल ट्रॅक्ट. जर आपण फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम पाहिलं तर या फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये हा जो युटेराइन पार्ट्स आहे, या युटेराइन पार्ट्समध्ये ज्या ठिकाणी आउटर पार्ट्स हा व्हजायनल येतो आणि यांच्यामध्ये ज्यावेळेस डिपॉझिशन ऑफ स्पर्म होतात त्यावेळेस यांच्यामध्ये मोमेंट ऑफ स्पर्म हे कुठे होतात, टुवर्ड द अपर किंवा फ्रॉम व्हजायनल अप टू द युटेराइन पार्ट्स, या ठिकाणी यांची मुवमेंट होतं. त्यावेळेस या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्शन्स आहे तर कॉन्ट्रॅक्शन्स ऑफ व्हजायनल अप टू द युटेरस म्हणजे ज्याला कॉन्ट्रॅक्शन्स करणं हे फंक्शन्स कोण करतं, प्रोस्टाग्लॅन्डिन. Now the prostaglandin is the chemical present inside the female reproductive tract and which is helpful for the contract the female genital tract and move the sperm toward the
अपसाइड म्हणजेच वजायनल पार्ट करून याला असा कॉन्ट्रास्ट केला जातो, ज्यांच्यामुळे यांच्यातून स्पर्मची मुवमेंट कुठे होते, अपवर्ड होते. आणि ते अपवर्ड मुवमेंट ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ कुणामुळे होतं, प्रोस्टाग्लॅंडिन. सो व्हॉट इज अ प्रोस्टाग्लॅंडिन? द प्रोस्टाग्लॅंडिन इज द केमिकल प्रेझेंट इनसाइड द female genital tract and it becomes helpful during the fertilization because they contract the female genital tract. So these are also helpful for to the sperm ला पुन्हा हेल्पफुल करणारा कोणाला, प्रोस्टाग्लॅंडिन. नाव अनदर वन इज द एस्पायरेटरी मुवमेंट. थर्ड हेल्प म्हटलं तर या ठिकाणी येतं एस्पायरेटरी मुवमेंट. एस्पायरेटरी मुवमेंट इन अ फीमेल रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्ट. हेही कुठं होतं, फीमेल रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्टमध्ये एस्पायरेटरी मुवमेंट म्हणजे ज्याला आपण सक्शन प्रेशरस म्हणतात. म्हणजेच ज्यावेळेस युटेराईन पार्ट करून सक्शन प्रेशरनं या स्पर्मला अपवर्डली हे मुवमेंट करण्यासाठी मदत करतात. म्हणजेच एक पार्ट्स आहे की जो कॉन्ट्रॅक्ट्स करून अपवर्ड डायरेक्शनला पाठवतोय आणि दुसरा सक्शन प्रेशरनं टुवर्ड द एम्प्युलर रिजनकडे स्पर्मला अट्रॅक्ट करतोय. मग याच पार्टला काय म्हणतो आपण, एस्पायरेटरी मुवमेंट. तर तीन पार्ट, एक आहे ओन स्पर्म लॅशिंग मुवमेंट करतं, त्यावेळेस स्पर्मची मुवमेंट कुठे होते, टुवर्ड द एम्प्युलर रिजन. दुसरा प्रोस्टाग्लॅंडिन केमिकल फिमेल जेनायटल ट्रॅक्टला कॉन्ट्रॅक्ट्स फ्रॉम बेस टू अपेक्सकडे करतात, फ्रॉम अपेक्स टू बेसकडे करतात, म्हणून स्पर्मची मुवमेंट अपवर्ड होतं. आणि तिसरं एस्पायरेटरी मुवमेंटमध्ये सक्शन प्रेशरनं स्पर्मला टुवर्ड द एम्प्युलर रिजनकडे मूव्ह केलं जातं. आणि या तिन्ही पार्टला जर आपण एकत्रित घेतलं तर त्याला म्हणतो आपण हेल्प्स टू स्पर्म अँड ड्युरिंग द प्रोसेस ऑफ इंटरनल फर्टिलायझेशन किंवा ड्यू टू द प्रोसेस ऑफ ड्युरिंग द प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन. परत एकदा सिंपल, हेल्प्स टू स्पर्म कोणत्या पद्धतीनं स्पर्मला हेल्प्स करतात, एक तर त्यांच्यामध्ये लॅशिंग मुवमेंट टेलमुळे होते, दुसरं एस्पायरेटरी मुवमेंट सक्शन प्रेशरनं स्पर्मला टुवर्ड द एम्प्युलर रिजनकडे पास केलं जातं, आणि तिसरा पार्ट ज्याला काय म्हणतो आपण, ड्युरिंग द प्रोस्टाग्लॅंडिन टू कॉन्ट्रॅक्ट द फिमेल जेनायटल ट्रॅक्ट. नाव दॅट इज कॉल्ड एज द हेल्प्स टू स्पर्म. पण जेव्हा फर्टिलायझेशन होतात सम बॅरियर्स आर प्रेझेंट. जसं हेल्प्स टू स्पर्म्स आहे तसाच या ठिकाणी काही बॅरियर्स आहेत, म्हणजे याला आपण म्हणतो बॅरियर्स ऑफ स्पर्म्स. जसं हेल्प्स करतात तसेच फिमेल जेनायटल ट्रॅक्ट्समध्ये काही बॅरियर्स आहेत. बॅरियर मीन्स टू अवॉइड मुवमेंट ऑफ स्पर्म टुवर्ड्स द कुठपर्यंत, एम्प्युलर रिजन. याला स्टॉप करणारे काही पार्ट्स आहेत, त्याला आपण काय म्हणतात, बॅरियर्स. तर बॅरियर्समधील बॅरियर्समध्ये फर्स्ट बॅरियर आहे ड्यू टू द थिक एंडोमेट्रियम. थिक एंडोमेट्रियम. सो व्हॉट इज बाय एंडोमेट्रियम? करेक्ट. एंडोमेट्रियम इज द इनरमोस्ट लेयर ऑफ युटेरस. युटेरसमधील आपण 3 लेयर्स पाहिलेले आहेत. आउटरमोस्ट लेयरला काय म्हणतो आपण, पेरीमेट्रियम, मिडलला मायोमेट्रियम, इनरमोस्टला एंडोमेट्रियम. या ठिकाणी हा जर युटेरस असेल तर या युटेरसच्या मध्ये जो हा आउटरमोस्ट लेयर आहे, या आउटरमोस्ट लेयरला काय म्हणतो आपण, पेरीमेट्रियम. यांच्यानंतर मध्ये येणारा कोणता लेयर असतो, दॅट इज कॉल्ड एज द मायोमेट्रियम. आणि यांच्यात जो हायली ग्लँड्युलर आणि जो व्हॅस्क्युलर लेयर आहे त्या व्हॅस्क्युलर लेयरला काय म्हणतो आपण, दॅट इज कॉल्ड एज द एंडोमेट्रियम. म्हणजे हा पार्ट्स कोणता झाला, एंडोमेट्रियम. अँड व्हेनेवर द स्पर्म डिपॉझिटेड इनसाइड द वजायना अँड व्हेनेवर दे कॅन मूव्ह टुवर्ड द एम्प्युलर रिजन, व्हेनेवर दिस थिकनेस ऑफ एंडोमेट्रियम. पहिला पण मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये थिन एंडोमेट्रियम केव्हा असतात, मेन्स्ट्रुअल फेजमध्ये. त्यानंतर फॉलिक्युलर फेजमध्ये त्याची थिकनेस वाढतं. आणि फॉलिक्युलर फेज नंतर कोणती फेज असते, ओव्ह्युलेशन. ज्यावेळेस ओव्हरीमधून कुणाला रिलीज केलं जातं, तर ओव्हरीमधून ओव्हमला किंवा सेकंडरी ओसाइटला रिलीज केलं जातं, तेव्हाच कोणती प्रोसेस होते, फर्टिलायझेशन. ॲट द सेम टाइम ड्युरिंग द इन्सेमिनेशन द स्पर्म डिपॉझिटेड इनसाइड द वजायना अँड दॅट स्पर्म दे कॅन मूव्ह टुवर्ड द एम्प्युलर रिजन व्हेनेवर द एंडोमेट्रियल लाइनिंग इट बिकम्स थिक. ह्या एंडोमेट्रियम लाइनिंग कशा असतात, थिक असतात. आणि इथून स्पर्मला पास करण्यासाठी ज्यावेळेस त्या ठिकाणी थिकनेस हे काय करतं, स्टॉप करतं, ज्याला म्हणतो आपण बॅरियर्स. सो बॅरियर्स टू स्पर्म किंवा बॅरियर ऑफ स्पर्म म्हटलं तर ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ थिक एंडोमेट्रियम. सेकंड कोण बॅरियर आहे, सम केमिकल. ॲक्च्युअल केमिकल या ठिकाणी पीएच, ॲसिडिटी किंवा ॲसिडिक पीएच याला शब्द वापरा, ॲसिडिक pH present in the female genital tract.
फिमेल जेनायटल ट्रॅक्ट मध्ये ॲसिडिक पीएच असतो, म्हणजे या ठिकाणी ॲसिडिक पीएच असल्या कारणानं दिस ॲसिडिक पीएच टू किल द स्पर्मला काय करतात ते किल करतात, म्हणजेच हा सुद्धा कोण झाला बॅरियर. सम ॲसिडिक पीएच प्रेझेंट इनसाइड द वजायना अँड ड्यू टू द ॲसिडिक पीएच दिस स्पर्म इज बिकम्स किल, सो दॅट इज कॉल्ड लाईक द बॅरियर. तर सेकंड बॅरियरचं नाव लक्षात ठेवा, ॲसिडिक पीएच इन फिमेल जेनायटल ट्रॅक्ट टू अवॉइड द और टू किल द स्पर्म, सो दॅट इज कॉल्ड लाईक द बॅरियर. फर्स्ट बॅरियर कोण, थिक एंडोमेट्रियम टू अवॉइड द मूवमेंट, सेकंड ॲसिडिक पीएच अँड थर्ड वन इज नोन ॲज द फॅगोसायटिक ॲक्शन. फॅगोसायटोसिस मीन्स टू engulf the sperm, टू किल द स्पर्म. म्हणजेच काही सेल्स ज्या फॅगोसायटिक ॲक्शन्स करतात फिमेल जेनायटल ट्रॅक्टमध्ये, फॅगोसायटिक ॲक्शन्समुळं द स्पर्म इट बिकम्स engulf अँड टू किल द स्पर्म, दॅट प्रोसेस इज नोन ॲज द फॅगोसायटोसिस. ज्या पद्धतीनं फिमेल जेनायटल ट्रॅक्टमध्ये स्पर्मला हेल्प केलं जातं, याच पद्धतीनं फिमेल जेनायटल ट्रॅक्टमध्ये स्पर्मला बॅरियर्स म्हणून 3 पार्ट्स असतात. एकाचं नाव आहे थिक एंडोमेट्रियम, दुसरा आहे ॲसिडिक पीएच इन फिमेल जेनायटल ट्रॅक्ट अँड थर्ड आहे त्याला म्हणायचं फॅगोसायटोसिस. काय काय लक्षात ठेवायचं पहा. ड्युरिंग द फर्टिलायझेशन द एग इज फ्युज्ड विथ द स्पर्म, दॅट प्रोसेस इज नोन ॲज द फर्टिलायझेशन. दॅट्स वाय द फर्स्ट insemination processes takes place. What is the insemination? Deposition of sperm inside the female genital tract during the copulation, that is called like the insemination. After the deposition of sperm inside the vagina, that sperm they can move up to the ampulla region whenever the fertilization processes takes place. Now during the some part present inside the female genital tract, it becomes to help or it becomes to barrier. Help म्हटलं तर ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ टेल लॅशिंग मोमेंट न स्पर्म मूवमेंट होतं, त्यावेळेस एनर्जी कोण प्रोव्हाइड करतं, नेबेनकर, ज्याला काय म्हणतो आपण मायटोकॉन्ड्रिया. दुसरी प्रोसेस आहे ज्याला काय म्हणतो आपण, दॅट इज नोन ॲज द प्रोस्टॅग्लॅन्डिन. व्हॉट इज द फंक्शन ऑफ प्रोस्टॅग्लॅन्डिन? टू कॉन्ट्रॅक्ट द, कुणाला कॉन्ट्रॅक्ट करतं, वॉल ऑफ फिमेल जेनायटल ट्रॅक्ट अँड विथ द हेल्प ऑफ कॉन्ट्रॅक्शन दिस स्पर्म दे कॅन मूव्ह टुवर्ड द अपवर्ड. अँड थर्ड सक्शन प्रेशर जो क्रिएट करतं युटेरसमध्ये, त्याला काय म्हणतो आपण ॲस्पिरेटरी मुवमेंट ऑफ स्पर्म. सो ऑल दीज आर द हेल्पफुल फॉर द स्पर्म टू reach up to the ampulla region, but at the same time some barriers is present in female genital tract. Now first one is the endometrium. It becomes thin after the ovulation because the thickness is increased and that's why the sperm move up to the ampulla region. It becomes काय होतं या ठिकाणी बॅरियर क्रिएट होतात. त्यानंतर इन द फिमेल जेनायटल ट्रॅक्ट द ॲसिडिक पीएच इज प्रेझेंट अँड ड्यू टू द ॲसिडिक पीएच द स्पर्म इट बिकम्स किल अँड नाव आफ्टर in acidic pH the some chemical which is present or some cells are present, that is called as the phagocytic action to kill the sperm. म्हणजेच जेव्हा आपण 200 to 300 स्पर्म्स आहेत किंवा 200 to 300 मिलियन स्पर्म डिपॉझिटेड इनसाइड द फिमेल जेनायटल ट्रॅक्ट, out of these only few sperms reaches up to the fallopian tube. फॉलोपियन ट्यूब म्हणजे त्याला काय म्हणतो आपण ओव्हिडक्ट. फ्यू स्पर्म, लक्षात ठेवा ओनली 100 स्पर्म्स, ओनली 100, नॉट 100 मिलियन्स, ओनली 100 स्पर्म. फ्यू स्पर्म्स म्हणजेच 200 ते 300 मिलियन स्पर्म पैकी फक्त 100 स्पर्म, 100, ज्याला आपण 100 स्पर्म्स विच इज रिचेस अप टू द फॉलोपियन ट्यूब अँड रिमेनिंग द स्पर्म्स इट बिकम्स kill during the phagocytosis, during the acidic pH, due to the thick endometrium. This sperm they do not reaches up to the fallopian tube. म्हणजे ज्या fallopian tube मध्ये एंट्री करणाऱ्या स्पर्मची संख्या किती असते, ओनली 100 and remaining sperm it becomes destroyed, kill, phagocytosis or due to the barrier they do not reaches up to the fallopian tube. So out of this only 100 sperm reaches up to the fallopian tube whenever the two processes is completed. First one is the insemination. During the insemination helps to sperm and some are the barrier, and whenever this sperm reaches up to the fallopian tube, whenever the another one process takes place, that is known as the capacitation. Events मधील आपण कोणकोणत्या सब स्टेप्स पाहिल्या. फर्स्ट आहे अप्रोच ऑफ स्पर्म, ज्यामधील फर्स्ट स्टेप insemination, then second step helps to sperm, then third step that is known as the barriers to sperm and last one that is known as the capacitation. काय म्हटलं आपण त्याला, कॅपिसिटेशन.
So what is the capacitation? The capacitation processes takes place inside the female genital tract. कुणामध्ये कंप्लीट होतं हे? Female genital tract. So inside the female genital tract, the capacitation processes takes place. So what is the capacitation? Capacitation means the functional maturity किंवा the sperms to attain the functional maturity. So functional maturity attained inside the female genital tract, that process is known as the capacitation. So whenever the sperm deposited inside the female genital tract, after barrier they are reaches up to the fallopian tube, but whenever these sperms they get more activation, that process is known as the capacitation. In simple form, the sperm to attain the functional maturity किंवा फायनल ज्याला म्हणतो आपण, ज्यावेळेस स्पर्म फायनल मॅच्युर्ड होतात किंवा फायनल मॅच्युरिटी स्पर्म मध्ये येते त्यावेळेस त्याला फंक्शनल मॅच्युरिटी असं म्हणतात. आणि फंक्शनल मॅच्युरिटी अटेन स्पर्म केव्हा करतं? व्हेनेवर दी स्पर्म दे आर प्रेझेंट इनसाइड द फिमेल जेनायटल ट्रॅक्ट अँड दॅट प्रोसेस इज नोन एज द कॅपॅसिटेशन. याच्या आधी आपण पाहिलं सेमिनिफेरस ट्युब्युल्स मध्ये स्पर्म फॉर्मेशन होतात, स्पर्मॅटोजेनेसिस, त्यानंतर ते स्पर्म मूवमेंट कुठे करतात? टुवर्ड द रेटिटेस्टिस अँड देन फायनल कम्स इनसाइड द एपिडिडायमिस थ्रू द कुणाद्वारे? वॅसा इफ्रेन्शिया. अँड आफ्टर दॅट दिस स्पर्म दे कॅन ओपन और इजॅक्युलेट इनसाइड द कुणामध्ये होतात? इजॅक्युलेटरी डक्ट अँड फायनली थ्रू द युरेथ्रा दे आर डिपॉझिशन इनसाइड द स्पर्म. पण आपण या ठिकाणी एक वाक्य पाहिलं होतं की स्पर्मचं फिजिओलॉजिकली मॅच्युरेशन हे एपिडिडायमिसमध्ये होतं. यांच्यानंतर पुन्हा लक्षात ठेवायचं, जेव्हा स्पर्म फिमेल जेनायटल ट्रॅक्टमध्ये येतात त्यावेळेस त्यांचं फंक्शनल मॅच्युरिटी केलं जातं. आणि ज्यावेळेस फंक्शनल मॅच्युरिटी फिमेल जेनायटल ट्रॅक्टमध्ये स्पर्मची होते त्यावेळेस या प्रोसेसला काय म्हणायचं? कॅपॅसिटेशन. सो कॅपॅसिटेशन टेक्स प्लेस ड्युरिंग द फर्टिलायझेशन. सो ड्युरिंग द कॅपॅसिटेशन द स्पर्म इट बिकम्स फंक्शनल मॅच्युअर अँड दिस प्रोसेस इज completed inside the female genital tract due to the presence of some chemicals. कुणामुळे होतं? ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ सम केमिकल विच इज प्रेझेंट इनसाइड द फिमेल जेनायटल ट्रॅक्ट विअर द स्पर्म इट बिकम्स कॅपॅसिटेज. यांच्यामध्ये ॲक्च्युअल काय होतं? जेव्हा आपण स्पर्मचं स्ट्रक्चर पाहिला द स्पर्म इट कन्सिस्ट ऑफ, यांच्यामध्ये जो आपण हेड पीस पाहिला, या हेड पीस नंतर इथं जो स्टॉक आहे ज्याला आपण मिडल पीस म्हटलं, आणि यांच्यानंतर जो येणारा टेलचा पार्ट्स आहे त्याला आपण एक्झाईल फिलामेंट्स असं म्हटलं. तर या हेड पीसमध्ये इथे जो पार्ट प्रेझेंट असतो याला ओव्हल, कोणता पार्ट्स म्हटलं आपण? न्यूक्लियस. अँड जस्ट अबोव द न्यूक्लियस, या न्यूक्लियसच्या वरच्या साईडला जो कॅपलाइक स्ट्रक्चर आहे, ज्या कॅपलाइक स्ट्रक्चरला काय नाव देतो आपण? ॲक्रोसोम. ॲक्रोसोम. सो व्हॉट इज द ॲक्रोसोम? Acrosome is the modified part of Golgi complex. Golgi complex modification होऊन किंवा Golgi complex turn or converted into the acrosome. So acrosome is the parts of sperm which is present toward the anterior side to the nucleus. Nucleusच्या anterior side ला जो कॅपलाइक स्ट्रक्चर आहे त्या पार्टला काय म्हणतो आपण? ॲक्रोसोम. आणि या ॲक्रोसोमचे ज्या वरचं मेम्ब्रेन आहे, जे कव्हरिंग आहे, या मेम्ब्रेनच्या वरच्या साईडला इथे काही केमिकल्स असतात. The chemicals which is present on the acrosomal membrane. पार्ट लक्षात ठेवा, ॲक्रोसोम मेम्ब्रेन कुणाला म्हणतो आपण? जेवढा पार्ट्स हा ॲक्रोसोमनं ऑक्युपाईज केलेला आहे याच्यावरचा जो मेम्ब्रेन आहे याला कोणतं मेम्ब्रेन म्हणतो आपण? ॲक्रोसोमल मेम्ब्रेन. मग ॲक्रोसोमल मेम्ब्रेनवर सम केमिकल प्रेझेंट आहेत आणि त्या केमिकल्समधील दोन नाव लक्षात ठेवा. एकाचं नाव असतं दॅट इज कॉल्ड लाईक द sterols and another one is the glycoproteins. So these are the chemicals which is present on the acrosome membrane. First of all, what is the acrosome membrane? Acrosome is the part of sperm present toward the anterior side which is externally covered by the membrane. That membrane is known as the acrosomal membrane, and that membrane which having the some chemical, that chemical is known as the sterols, or another one is the glycoprotein. And that sterols or glycoprotein which is removal. काय म्हटलं पा? दिस स्टेरॉल्स और ग्लायकोप्रोटीन्स रिमूव्हल फ्रॉम द ॲक्रोसोमल मेम्ब्रेन. पा, रिमूव्हल ऑफ
रिमूव्हल ऑफ, कुणाला रिमूव्हल करतं, ग्लायकोप्रोटीन अँड स्टेरॉल्स फ्रॉम, कुणापासून रिमूव्हल होतं, ॲक्रोसोमल मेम्ब्रेन, ॲक्रोसोमल मेम्ब्रेन यांच्यापासून हे ग्लायकोप्रोटीन आणि स्टेरॉल्स काय होतात, रिमूव्हल होतात. आणि यांना रिमूव्हल करायचं काम कोण करतं, सम केमिकल प्रेझेंट इनसाइड द फिमेल जेनायटल ट्रॅक्ट. फॉर एक्झाम्पल इथं असं लक्षात ठेवा, या ठिकाणी इथे हा फिमेल जेनायटल ट्रॅक्टमधलं केमिकल्स आहे. अँड दॅट केमिकल्स टू अट्रॅक्ट, हे केमिकल काय अट्रॅक्ट करतं, इथे जे असणारं हे ग्लायकोप्रोटीन आहे किंवा स्टेरॉइल्स आहेत, हे स्टेरॉइल आणि ग्लायकोप्रोटीनला काय करतं, रिमूव्हल करतं आणि बाइंड्स कुणासोबत करतं, बाइंड्स विथ द सम केमिकल प्रेझेंट इनसाइड द, हे कोण आहेत, केमिकल्स आहेत, कोणामध्ये आहेत, फिमेल जेनायटल ट्रॅक्टमध्ये आहेत. आणि फिमेल जेनायटल ट्रॅक्टमधल्या केमिकलसोबत ते जाऊन काय होतात, बाइंड्स होतात. परत एकदा, ॲक्रोसोमच्या वरच्या मेम्ब्रेनला काय म्हटलं, ॲक्रोसोमल मेम्ब्रेन, त्यांच्यावर कोणते केमिकल आहेत, स्टेरॉइल आणि ग्लायकोप्रोटीन. दिस स्टेरॉइल और ग्लायकोप्रोटीन्स रिमूव्ह फ्रॉम द ॲक्रोसोमल मेम्ब्रेन अँड दे आर बाइंड्स विथ द केमिकल विच इज प्रेझेंट इनसाइड द फिमेल जेनायटल ट्रॅक्ट. दॅट्स वाय दिस मेम्ब्रेन इट बिकम्स परमिएबल. पा, या मेम्ब्रेनवरचे जेव्हा केमिकल रिमूव्ह होतात त्यावेळेस हा मेम्ब्रेन काय होतो, तर हा मेम्ब्रेन या ठिकाणी परमिएबल होतात. आणि त्याच प्रोसेसला कधी प्रोसेस म्हणतो आपण, कॅपॅसिटेशनच्या वेळेस दिस मेम्ब्रेन इट बिकम्स मोर परमिएबल. तर हा मेम्ब्रेन काय होतो, परमिएबल होतं. त्यावेळेस सेकंड स्टेप त्यांच्यामध्ये होते, दॅट इज कॉल्ड एज द इनफ्लक्स ऑफ कॅल्शियम आयन्स. सर्वात महत्त्वाचा प्रश्न लक्षात ठेवा परत, ड्युरिंग द कॅपॅसिटेशन द स्टेरॉइल अँड ग्लायकोप्रोटीन्स रिमूव्ह फ्रॉम द acrosomal membrane and they are binds with the chemical present inside the female genital tract. That's why this membrane increases its permeability, and due to increase the permeability to allow to intake the calcium ion inside the sperm, ज्यांच्यामुळं स्पर्म हे इनसाइड कुणामध्ये होतात, जिथं कॅल्शियम आयनला हे इनटेक करतात, तर कॅल्शियम आयनचं इनफ्लक्स काय म्हणतो आपण त्याला, इनफ्लक्स ऑफ कॅल्शियम इनसाइड द स्पर्म, दॅट इज नोन ॲज द परमिएबिलिटी इन्क्रीज ड्यू टू द रिमूव्हल ऑफ स्टेरॉइल अँड ग्लायकोप्रोटीन. तर यांच्यामध्ये रिमूव्हल ऑफ ग्लायकोप्रोटीन आणि स्टेरॉइल झाल्यानंतर मेम्ब्रेनची परमिएबिलिटी काय होते, इन्क्रीज होते, ज्यांच्यामुळं त्यांच्यामध्ये इनटेक कोण होतात, कॅल्शियम. आणि कॅल्शियम इनटेक झालं तर हे जे स्पर्म्स आहेत, स्पर्म इट बिकम्स मोर ॲक्टिव्ह. मग ड्यू टू द इन्फ्लक्स ऑफ कॅल्शियम इनसाइड द, कुणामध्ये, इनसाइड द स्पर्म्स, influx of calcium ion inside the sperm get more active. Point लक्षात ठेवा, sperms gets more active. मग ज्यावेळेस स्पर्म्स मोर ॲक्टिव्ह होतात त्यावेळेस याच प्रोसेसला काय म्हणतो आपण, कॅपॅसिटेशन. तर काय काय लक्षात ठेवायचं पहा, कॅपॅसिटेशन इज टेक्स प्लेस ड्युरिंग द फर्टिलायझेशन. नाव व्हेनेवर द स्पर्म रिचेस अप टू द एम्प्युलर रिजन, व्हेनेवर दिस स्पर्म विच हॅव्हिंग द स्टेरॉइल्स और ग्लायकोप्रोटीन प्रेझेंट ऑन इट्स ॲक्रोसोमल मेम्ब्रेन अँड दॅट मेम्ब्रेन गेट इट बिकम्स मोर परमिएबल ड्यू टू द रिमूव्हल ऑफ स्टेरॉइल अँड ग्लायकोप्रोटीन. तर त्याला रिमूव्हल कोण करतात, सम केमिकल प्रेझेंट इनसाइड द female genital tract, that chemical to attract this glycoprotein and steroid and binds with this chemical, so membrane it becomes permeable. So permeable membrane to influx of calcium ion inside the sperm get it more active. So more active sperm takes place during the capacitation, so that is known as the, याच प्रोसेसला काय म्हणतो आपण, अप्रोच ऑफ स्पर्म. तर अप्रोच ऑफ स्पर्म ही फर्स्ट इव्हेंट्स आहे. मग फर्स्ट इव्हेंट्सला काय नाव दिलं आपण, अप्रोच ऑफ स्पर्म. म्हणजे या ठिकाणी सिक्वेन्शियल फर्स्ट इव्हेंट काय व्हायला पाहिजे, इन्सेमिनेशन, देन हेल्प टू स्पर्म, देन बॅरियर टू स्पर्म, आफ्टर दॅट द स्पर्म रिचेस अप टू द फॉलोपियन ट्यूब. फॉलोपियन ट्यूबमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी स्पर्मला मोर ॲक्टिव्ह करण्यासाठी कोणती प्रोसेस होतं, कॅपॅसिटेशन. आणि कॅपॅसिटेशन नंतर ज्यावेळेस स्पर्म नियर क्लोजेस किंवा जे स्पर्म रिचेस अप टू द फॉलोपियन ट्यूब एम्प्युलर रिजन्सच्या जवळ येतात त्यावेळेस सेकंड इव्हेंट स्टार्ट होतं, दॅट इज नोन ॲज द फर्टिलायझिंग अँड अँटी फर्टिलायझिंग रिॲक्शन. सेकंड इव्हेंट, फर्स्ट इव्हेंटचं नाव अप्रोच ऑफ स्पर्म, सेकंड इव्हेंटचं नाव फर्टिलायझिंग अँड अँटी फर्टिलायझिंग रिॲक्शन. सेकंड स्टेप काय म्हटलं आपण, फर्टिलायझिंग अँड अँटी फर्टिलायझिंग रिॲक्शन्स.
during the fertilization. Second step, fertilizing and anti-fertilizing reaction. Actually that is the not reaction, these are the identifications of sperm toward the female gametes किंवा to the ओहम, ज्याला आपण स्पेसिफिसिटी म्हणतो आपण. तर त्या ठिकाणी स्पेसिफिसिटीसाठी आयडेंटिफिकेशन ऑफ स्पर्म केलं जातं. त्या प्रोसेसला ॲक्च्युअल रिॲक्शन्स नाव देतो आपण. तर रिॲक्शन्समधील फर्टिलायझिंग आणि अँटी फर्टिलायझिंग सिमिलर प्रोसेस आहे. याच्यावर 2 क्वेश्चन्स विचारलेले आहेत. क्वेश्चन्स कसा विचारतात पहा. फर्टिलायझिंग केमिकल हे कोण तयार सिक्रेट करतं आणि अँटी फर्टिलायझिंग कोण तयार करतं आणि याचा मेन पर्पज काय. तर लक्षात ठेवायचं, fertilizing and anti-fertilizing, these are the chemicals secreted by the gametes of sperm and ovum, and whenever they are reaches up, they are comes in contact due to the secretions of that chemical, that sperm, they are reaches up to the ovum. Whenever these two chemicals are secreted from the two gametes. In simple, मला माहिती आहे काहीच लक्षात आलेलं नाही आहे. काय काय लक्षात ठेवायचं पहा. कोणता पार्ट्स आहे. फर्टिलायझिंग. What is the fertilizing? Fertilizing is the chemical which is secreted by ovum. परत एकदा, कोणता केमिकल आहे. फर्टिलायझिंग. फर्टिलायझिंग केमिकलचं काय होतं. सिक्रिशन. कोण करतं. सिक्रेटेड बाय द ओहम. ॲक्च्युअल आपण त्याला कोणता पार्ट्स म्हणतात. सेकंडरी साईट. म्हणजेच फिमेल गॅमेट्समधून एक केमिकल सिक्रेट होतं, ज्या केमिकलचं नाव काय. फर्टिलायझिंग. व्हॉट इज मीन फर्टिलायझिंग. फर्टिलायझिंग इज अ केमिकल विच इज सिक्रेटेड बाय द ओहम or egg cell. Now at the same time, whenever the anti-fertilizing is the chemical secreted by the sperm, ॲट द सेम टाईमला स्पर्ममधून कोणतं केमिकल रिलीज होतं. अँटी फर्टिलायझिंग्स. म्हणजेच इमॅजिन करा, फॉर एक्झाम्पल या ठिकाणी हा सेकंडरी ओसाइट्स किंवा ओहम आहे आणि या ओहमच्या आउटर साईडला हा पार्ट्स कोणता असतो. झोना पेल्युसिडा. यांच्यानंतर या ठिकाणी कोणता पार्ट्स आहे. रॅडिएटा. आणि यांच्यापासून सिक्रेट एक केमिकल होतं, ज्या केमिकलचं नाव काय आहे. फर्टिलायझिंग. मग फर्टिलायझिंग केमिकल कुणी सिक्रेट केलं. ओहमनं. त्याच वेळेस स्पर्म कोणतं केमिकल रिलीज करतं. अँटी फर्टिलायझिंग. आणि ह्या 2 केमिकलमुळं इंटरॅक्शन्स बिटवीन द स्पर्म अँड ओहम वाढतं, ज्यामुळं यावर ज्या साईट्स असतात. ॲक्च्युअल आता या ठिकाणी याला आपण फर्टिलायझेशन साईट जर म्हटलं तर या फर्टिलायझेशन साईटमध्ये दिस केमिकल विच इज अ हायड्रो. आता या ठिकाणी स्पर्मोफिलिक केमिकल्स आहे. हा जो फर्टिलायझिंग केमिकल आहे याला स्पर्मोफिलिक केमिकल असं म्हणतात. कोणतं केमिकल आहे. स्पर्मोफिलिक. स्पर्मो मीन्स स्पर्म, फिलिक मीन्स टू अट्रॅक्ट. सो द स्पर्म अट्रॅक्ट टुवर्ड द इट. दॅट केमिकल इज नोन ॲज द स्पर्मोफिलिक केमिकल अँड दॅट केमिकल इज नोन ॲज द फर्टिलायझिंग्स. याचा सिंपल अर्थ, ओहम स्वतः असं केमिकल रिलीज करतं की ज्यांच्यामुळं स्पर्म त्यांच्याकडे काय होतात. अट्रॅक्ट होतात. मग त्यांच्याकडे अट्रॅक्ट करणारं केमिकल, हेच केमिकल म्हणजे कोणतं. फर्टिलायझिंग. आणि त्याला आयडेंटिफिकेशन कोणतं केमिकल करतं. अँटी फर्टिलायझिंग. तो कोण रिलीज करतं. स्पर्म रिलीज करतो. म्हणजे स्पर्ममधून एक केमिकल रिलीज होतं जे अँटी फर्टिलायझिंग आहे आणि जे कुणाला इंटरॅक्ट करतं. फर्टिलायझिंग्स. म्हणजेच स्पर्म दे आर रिचेस अप टू द कम्स इन कॉन्टॅक्ट विथ द साईट ऑफ फर्टिलायझेशन. म्हणजेच या साईट जर फर्टिलायझेशन असतील तर या ठिकाणी साईटवर येऊन कोण अटॅच होतात. स्पर्म अटॅच होतात. आता पहा, ज्या ठिकाणी आपण फर्टिलायझेशन प्रोसेस म्हटलं तर अप टू द फॉलोपियन ट्यूब 100 ओनली स्पर्म रिचेस अप टू द फॉलोपियन ट्यूब. आउट ऑफ द सम स्पर्म और फ्यू स्पर्म दे आर रिचेस अप टू द ओहम. त्यापैकी काही स्पर्म फक्त हे कुठे अटॅच होतात. टुवर्ड द एग और टुवर्ड द फिमेल गॅमेट्स. यांच्यानंतर त्यांच्यापैकी ओनली 1 स्पर्म हा काय होत असतो. फर्टिलाइज होता. तर दुसरी स्टेप कोणती आहे. सेकंड स्टेपचं नाव फर्टिलायझिंग अँड अँटी फर्टिलायझिंग रिॲक्शन. यांच्यामध्ये मेन पॉईंट कोणतं लक्षात ठेवायचं. फर्टिलायझिंग दिस केमिकल इज सिक्रेटेड बाय द ओहम. दिस केमिकल इज ऑल्सो नोन ॲज द स्पर्मोफिलिक. दॅट्स वाय दे अट्रॅक्ट द स्पर्म टुवर्ड द ओहम. सिमिलर ड्युरिंग द स्पर्म विच secreted the another one chemical that is called as the anti-fertilizing, and
due to this chemical they are reaches up to the sperm, it becomes identification of sperm, that is known as the fertilizing anti-fertilizing reaction. In short, दोन गॅमेट्सला जवळ आणणारं जे केमिकल आहे, जे इव्हेंट्स आहेत, त्या इव्हेंट्सला काय म्हणायचं, फर्टिलायझिंग अँड अँटी फर्टिलायझिंग रिॲक्शन्स. याच्यानंतर नेक्स्ट थर्ड स्टेप आहे, हा झाला सेकंड स्टेप. थर्ड स्टेप कोणती आहे आपल्या, दॅट इज नोन एज द लायसिन, स्पर्म लायसिन, किंवा याला आपण थर्ड स्टेपला सिक्रिशन्स ऑफ लायसिन एन्झाईम. आता ॲक्च्युअल ॲक्रोसोमल सिक्रिशन, ज्याला आपण इन शॉर्ट आपण याला असे नाव देऊ शकतो आपण, ॲक्रोसोमल सिक्रिशन. आता ॲक्रोसोमल सिक्रिशन, ॲक्रोसोमल कुणाला सिक्रेट करतं, स्पर्म लायसिन इज सिक्रेटेड बाय द ॲक्रोसोम. ॲक्रोसोम कुणाला सिक्रेट करतं, स्पर्म लायसिन, व्हेनेवर द थर्ड स्टेप इज टेक्स प्लेस. जेव्हा स्पर्म रिचेस अप टू द कुठपर्यंत आले, ओहम, यांच्यानंतर स्पर्मच्या मध्ये कोणता पार्ट प्रेझेंट असतो, ॲक्रोसोम, आणि हा ॲक्रोसोम काय रिलीज करतो, स्पर्म लायसिन. अँड ड्यू टू दिस स्पर्म लायसिन, व्हेनेवर द लेयर्स ऑफ corona radiata, zona pellucida, it becomes denatured and the sperm reaches up to the vitelline membrane or plasma membrane. सिंपल जेव्हा साईटवर येऊन ओहम किंवा अँटी फर्टिलायझिंग केमिकलमुळे स्पर्म कुठपर्यंत आलं, फिमेल गॅमेट्सपर्यंत. पण ज्यावेळेस आपण स्ट्रक्चर पाहिलं तर फिमेल गॅमेट्समध्ये सर्वात इनरमोस्ट लेयर कोणता सांगा, इनरमोस्ट लेयरला काय म्हणतो आपण, विटेलाइन मेम्ब्रेन. या विटेलाइन मेम्ब्रेनच्या आउटरमोस्ट साईडला कोणता लेयर असतो, दॅट इज नोन ॲज द झोना पेलिसिडा. सेल्युलर आहे की नॉन सेल्युलर आहे, नॉन सेल्युलर. कोणता मेम्ब्रेन आहे हा, झोना पेलिसिडा. मग या झोना पेलिसिडाच्या आउटरमोस्टला जो सेल्युलर लेयर येतो, त्या सेल्युलर लेयरला काय म्हणतो आपण, दॅट इज नोन ॲज द कोरोना रॅडिएटा. म्हणजेच यांच्या एक्सटर्नल साईडला परत एक मेम्ब्रेन आहे, ज्या मेम्ब्रेनला सेल्युलर मेम्ब्रेन म्हणतात. म्हणजेच या ठिकाणी या जर सेल्स प्रेझेंट आहेत तर या सेल्सला अटॅच करणारं एक मेम्ब्रेन आहे, त्या मेम्ब्रेनला आपण कोणतं मेम्ब्रेन म्हणलं, कोरोना रॅडिएटा. तर ॲक्च्युअल काय होतं हा जो लेयर आहे तो कोणता लेयर आहे, कोरोना रॅडिएटा. कोरोना रॅडिएटा. दुसरा लेयर हा कोणता आहे, दॅट इज कॉल्ड लाईक द झोना पेलिसिडा. झोना पेलिसिडा. आणि हा जो मेम्ब्रेन आहे या मेम्ब्रेनला काय म्हणतो आपण, विटेलाइन मेम्ब्रेन. विटेलाइन मेम्ब्रेन ॲक्च्युअल दॅट इज कॉल्ड लाईक द प्लाझ्मा मेम्ब्रेन. यांच्यामध्ये पाहिलं आपण या ठिकाणी कोण आहे, न्यूक्लियस आहे, त्यानंतर न्यूक्लियस आहे, न्यूक्लियसच्या नंतर या ठिकाणी व्हेरियस टाइप्स ऑफ सेल ऑर्गेनेल आहे. तर ॲक्च्युअल हा स्पर्मचं स्ट्रक्चर लक्षात ठेवा. सेकंडरी साईडमध्ये सेकंडरी साईडच्या मध्ये न्यूक्लियस, न्यूक्लियसच्या आउटरमोस्ट लेयरला इथं आपण फर्स्ट लेयर कोणता, व्हिटेलाइन, देन झोना पेलिसिडा, देन कोरोना रॅडिएटा. इमॅजिन करा की या साईडनं ॲनिमल पोलकडून या ठिकाणी स्पर्म्स येऊन अटॅच झालेला आहे. पण ज्यावेळेस या स्पर्मला इनटेक फर्टिलायझेशन करायचं आहे तेव्हा स्पर्म दे आर पेनिट्रेट इनसाइड द विटेलाइन मेम्ब्रेन. मग पेनिट्रेट करण्यासाठी पहिला लेयर कोणता असतो, कोरोना रॅडिएटा. म्हणजे कोरोना रॅडिएटरला क्रॉस करावं लागेल. दुसरा कोणता आहे, झोना पेलिसिडा, यालाही क्रॉस करावं लागेल. तर इथं करत असताना acrosome will secrete the enzyme that is known as the sperm lysine, and that sperm lysine it consists of main 3 enzyme. तिन्हीवर क्वेश्चन्स विचारला आहे. स्पर्म लायसिन ज्यावेळेस म्हटलं तर स्पर्म लायसिनमध्ये फर्स्ट एन्झाईम असतं, दॅट एन्झाईम इज नोन ॲज द कोरोना पेनिट्रेटिंग एन्झाइम्स और त्यालाच नाव देतो आपण कोरोना डायजेस्टिंग एन्झाइम्स. सो कोरोना डायजेस्टिंग एन्झाइम प्रेझेंट इन द स्पर्म लायसिन. नाव सेकंड एन्झाइम यांच्यामध्ये जो प्रेझेंट आहे त्या सेकंड एन्झाइमचं नाव आहे दॅट इज कॉल्ड लाईक द ॲक्रोसिन. कोणतं एन्झाइम आहे, ॲक्रोसिन. अँड अनदर वन विअर द थर्ड एन्झाईम इज प्रेझेंट दॅट इज नोन ॲज द यांच्यात येणारा थर्ड एन्झाईम, ज्या एन्झाईमचं नाव आहे हॅल्युरोनायडेज.
hyaluronidase enzymes. So all these 3 enzymes collectively known as the, या 3 एन्झाईमला मिळून नाव दिलं जातं स्पर्म लायसिन. So sperm lysine is the enzyme secreted by the acrosome. Acrosome is the parts of sperm. मग स्पर्मच्या मध्ये जेव्हा आपण स्पर्मचं स्ट्रक्चर पाहिलं तर या हेड पीस मध्ये न्यूक्लियसच्या वरच्या साईडला हा जो ॲक्रोसोम आहे, ह्या ॲक्रोसोममधून कोणतं एन्झाईम रिलीज होता, दॅट इज नोन ॲज द स्पर्म लायसिन. आणि या स्पर्म लायसिनमध्ये टोटल किती एन्झाईम्स असतात, 3, ज्यापैकी फर्स्ट एन्झाईमचं नाव दिलं, that enzyme is known as the corona penetrating enzyme. So what is the functions of corona penetrating enzyme? Whenever this sperm they are reaches up to the corona radiata, so these are the cellular layer, and these all cellular layer they are binds or due to the presence of hyaluronic acid. यांच्यामध्ये hyaluronic acid present असल्यामुळं या सेल्स सगळ्या एकमेकाला कशा असतात, टाइडली अटॅच असतात. म्हणजेच या सर्व ज्या केमिकल्स आहेत ते कोणतं केमिकल अटॅच केले आहेत, इट ॲक्ट्स एज अ ग्लू लाईक स्ट्रक्चर आहे. म्हणून या सेल ज्या आहेत ते एकमेकाला कशा असतात, अटॅच असतात. आणि ह्या अटॅच करणारा जो पार्ट्स आहे या पार्टला म्हणतो आपण दॅट इज नोन ॲज द हॅल्युरॉनिक ॲसिड. कन्फ्युजन नाही. हॅल्युरॉनिक ॲसिड म्हणजे पहा, कोरोना रेडिएटेची ही एक सेल आहे, दुसरी सेल आहे, तिसरी सेल, अशा अनेक ज्या कोरोना रेडिएटेच्या सेल असतात, या कोरोना रेडिएटाच्या सेल एकमेकाला ज्यावेळेस अटॅच करतात त्यावेळेस यांच्यामध्ये जो ग्लू आहे किंवा याला अटॅच करणारा जो पार्ट्स आहे या पार्टला काय नाव देतो आपण, हॅल्युरॉनिक ॲसिड. म्हणजे त्या सेल एकमेकाला कॉम्पॅक्टली अरेंज करताना कोणतं केमिकल वापरतात, हॅल्युरॉनिक ॲसिड. इट ॲक्ट्स एज अ ग्लू. मग या हॅल्युरॉनिक ॲसिडला या ठिकाणी काय करतात, हायड्रॉलिसिस होतं. हायड्रॉलिसिस ऑफ hyaluronic acid due to the presence of hyaluronidase enzyme. क्वेश्चन विचारतात. ॲक्रोसोममधून हॅल्युरॉनिक ॲसिड रिलीज होतं, हॅल्युरोनायडेज एन्झाईम रिलीज झाला की हॅल्युरॉनिक ॲसिडचं काय होतं, हायड्रोलिसिस होतं. आणि हायड्रोलिसिस झाल्यानंतर या सेल एकमेकापासून काय होतात, फ्री होतात. म्हणजेच हॅल्युरॉनिक ॲसिड अंडरगोज द प्रोसेस ऑफ हायड्रोलिसिस ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ हॅल्युरोनायडेज एन्झाईम. दॅट सेल इट बिकम्स फ्री फ्रॉम वन अनदर अँड नाव these cells are removed from this region. यांच्यातल्या सेल्स काय होतात, वेगळ्या होतात. म्हणजेच हा जो स्पर्म्स आहे, हा स्पर्म कुठपर्यंत रिचेस होतो, अप टू द झोना पेलिसिडा. लक्षात येईल. फर्स्ट पॉइंट काय सांगितलं आपण, कोरोना पेनिट्रेटिंग एन्झाईम विच इज ऑल्सो नोन ॲज द कोरोना डायजेस्टिंग एन्झाईम विच इज प्रेझेंट इन द साईड द स्पर्म लायसिन. ॲक्रोसोममधून जे स्पर्म लायसिन रिलीज झालं त्याच्यात एक केमिकल होतं, ज्या केमिकलचं नाव काय, कोरोना पेनिट्रेटिंग एन्झाईम. कोरोना रेडिएटरला पेनिट्रेट केलं. पेनिट्रेट केल्यानंतर त्यांच्यामध्ये कोण होतं, हॅल्युरॉनिक ॲसिड. हॅल्युरॉनिक ॲसिड जे आहे त्या हॅल्युरॉनिक ॲसिडचं काय झालं, हायड्रोलिसिस कोणत्या केमिकलनं केलं, हॅल्युरोनायडेज एन्झाईमनं केलं. ज्यामुळे इथल्या सेल्स काय झाल्या, फ्री फ्रॉम झाल्या. आणि सेल फ्री झाल्या तो स्पर्म कुठपर्यंत आला, अप टू द झोना पेलिसिडा. अँड आफ्टर दॅट दिस स्पर्म लायसिन दे रिलीज अनदर वन केमिकल दॅट इज नोन ॲज द ॲक्रोसिन. कोणतं केमिकल रिलीज केलं, ॲक्रोसिन. आणि या ॲक्रोसिन केमिकलनं परत इथं डायजेस्ट केलं कुणाला, झोना पेलिसिडा. आणि झोना पेलिसिडेला ज्यावेळेस डायजेस्ट करतात त्यावेळेस दे आर रिचेस अप टू द व्हेटलाइन मेम्ब्रेन. कंबाईन प्रोसेस आहे. काय काय लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस फर्टिलायझेशनमध्ये ॲक्रोसोमल सिक्रिशन किंवा ॲक्रोसोम ज्यावेळेस लायसिन किंवा स्पर्म लायसिन एन्झाईम रिलीज करतं त्यावेळेस त्यांच्यामध्ये 3 केमिकल्स आहेत. एकाला म्हणतो आपण कोरोना पेनिट्रेटिंग एन्झाईम, दुसरं आहे हॅल्युरोनायडेज एन्झाईम आणि तिसरं आहे ॲक्रोसिन. तर पहिल्या एन्झाईमचं फंक्शन, व्हॉट इज द कोरोना पेनिट्रेटिंग एन्झाईम, व्हॉट इज द फंक्शन, द स्पर्म पेनिट्रेट इनसाइड द कोरोना रेडिएटा. सेकंड फंक्शन, whenever these cells it becomes fused due to the presence of hyaluronic acid. This hyaluronic acid undergoes the process of hydrolysis to split the cell, and after that sperm reaches up to the zona pellucida. After that this zona pellucida it becomes digest or it becomes breakdown due to the presence of another chemical that is known as the acrosin, and after that this sperm they are reaches up to the कुठपर्यंत आला, व्हेटलाइन membrane. Now here the 3 steps is completed. First one, approach of sperm. Second one,
fertilizing and anti-fertilizing reaction. Third one, that is known as the sperm lysine किंवा secretion of acrosomal sperm lysine. यांच्यामधील जे येणारे MCQs आहेत, in brief काय लक्षात ठेवायचं पहा. What is the definition of fertilization? Fertilization, the process in which the fusion of sperm with the ovum inside the isthmus ampular junction, that is called as the fertilization. In human fertilization, fertilization is external or internal? Internal fertilization. Now this fertilization process completed in following events. Out of this, first eventचं नाव काय? Approach of sperm. Approach of sperm मध्ये sequential first events कोणती आहे? Insemination. What is the insemination? Deposition of sperm inside the female genital tract, that is called as the insemination. Now whenever the one ejaculate which contain the 3 to 4 ml of semen, that is called as the genital fluid, which contain how many sperm? 200 to 300 millions of sperm. That sperm they are reaches up to the fallopian tube whenever the first one process is completed to help, second one is the barrier, and third one is the capacitation. Whenever the capacitation, some few sperm reaches up to the site of fertilization. Now here the another two processes is completed, chemicals fertilizing and anti-fertilizing. Second, ovum पासून कोणतं केमिकल रिलीज होतं? फर्टिलायझिन. आणि स्पर्म पासून कोणतं केमिकल रिलीज होतं? अँटी फर्टिलायझिन. दोन केमिकल मुळे ते काय होतात? क्लोज येतात आणि या प्रोसेसला काय म्हणतो आपण? फर्टिलायझिंग आणि अँटी फर्टिलायझिंग रिएक्शन. ज्यावेळेस ते क्लोज येतात त्यावेळेस त्या सेकंडरी उसाइडच्या आउटर मोस्ट स्लाइडला कोणता लेयर असतो? कोरोना रेडिएटा. मध्ये कोणता? झोना पेल्विसिडा. त्यानंतर कोणता? विटालाइन मेम्ब्रेन. मग ज्यावेळेस स्पर्म कोरोना रेडिएटापाशी येतात त्यावेळेस स्पर्म मध्ये जो ॲक्रोसोम आहे त्यांच्यातून एक केमिकल सिक्रेशन होतं, ज्या केमिकलचं नाव काय? स्पर्म लायसिन. ॲक्च्युअल त्याच्यात किती केमिकल्स आहेत? 3 आहेत, ज्यापैकी फर्स्ट केमिकलचं नाव दिलं आपण कोरोना पेनिट्रेटिंग एन्झाईम. म्हणजेच हा जो स्पर्म्स आहे त्याला त्या सेलच्या मध्ये तो पेनिट्रेट करतात, पण तिथं परत दुसरं एक केमिकल रिलीज होतं, ज्या केमिकलचं नाव काय? हॅल्युरोनाइडेज एन्झाईम. आणि या हॅल्युरोनाइडेज एन्झाईममुळे ज्या सेलच्या सराउंडिंगला ग्लू लाईक स्ट्रक्चर आहे ते कोण असतं? हॅल्युरोनिक ॲसिड. आणि याचा हायड्रोलिसिस होऊन त्या सेल्स काय होतात? एकमेकापासून स्प्लिट होतात आणि त्या सेल स्प्लिट झाला की स्पर्म कुठे येतो? सेकंड लेयर. कोणता लेयर आहे? दॅट इज कॉल्ड एज झोना पेल्युसिडा. आणि झोना पेल्युसिडा पर्यंत आल्यानंतर त्या स्पर्म लायसिन मध्ये परत एक केमिकल आहे, त्या केमिकल इज नोन एज द ॲक्रोसिन. अँड ड्यू टू द ॲक्रोसिन दिस झोना पेल्युसिडा इट बिकम डायजेस्ट अँड डू रिचेस अप टू द ॲक्च्युअल first membrane, that is known as the vitelline membrane. And whenever they touches with the vitelline membrane, at that time the meiosis second is takes place. जे आपण पेरीव्हिटेलाइन मेम्ब्रेन पाहिलं होतं, पेरीव्हिटेलाइन मेम्ब्रेनमध्ये जे सेकंड पोलार बॉडी होतं त्यावेळेस कोणती प्रोसेस होते? मिओसिस सेकंड. म्हणजेच यांच्या नंतरची जी स्टेप आहे दॅट इज नोन ॲज द मिओसिस सेकंड. तर मिओसिस सेकंड आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये स्टार्ट करतोय, पण जो आपण आत्ता पार्ट डिस्कस केलेला आहे तोच पाहतोय आपण इन ब्रीफ डायग्रॅमॅटिकली. पहा आत्ता जो आपण डिस्कस केलेला पार्ट ज्याला काय म्हटलं आपण? फर्टिलायझेशन सिनगॅमी. ना the process of fertilization takes place inside the, कुठं complete होते? Inside the ampulla regions of the oviduct. पहा फर्टिलायझेशन प्रोसेस मध्ये आपण जे गॅमेट फॉर्मेशन्स आहेत त्या दोन गॅमेटचं फ्युजन्स करतात. इमेज मध्ये पाहतोय आपण, दॅट इज कॉल्ड द सेकंडरी oocytes or ovum which is united or fused with the sperm. That process is known as the fertilization. So fertilization takes place in human being. इंटरनल की एक्सटर्नल है? इंटरनल फर्टिलाइजेशन. सो स्पर्मेटोजोआ फ्यूज्ड विद द ओवम टू फॉर्म द डिप्लॉइड zygote. That process is known as the fertilization, which is also known as the syngamy. Now after fertilization this zygote divides and to form the new individual, that is called as the reproductions. याच्यामध्ये आपण पाहिला ज्यावेळेस फॉर्मेशन्स ऑफ गॅमेट्स होतात तर फॉर्मेशन्स ऑफ गॅमेट्स मधील ड्युरिंग द मेन्स्ट्रुअल सायकल whenever the ovulation process to release the ovum and that reaches up to the ampulla where the fertilization process takes place. So the ampulla region is the site for fertilization. त्यानंतर आपण पाहिला व्हेरियस इव्हेंट्स टेक्स प्लेस ड्युरिंग द फर्टिलायझेशन, ज्यामध्ये आपण फर्स्ट इव्हेंट्स पाहिलं ज्याला आपण अप्रोच ऑफ स्पर्म म्हटलं. तिथं कंबाइनली जर इव्हेंट्स पाहिलं आपण whenever the discharged semen, it means that whenever the insemination process the sperm deposited inside the vagina, now they can move through the cervical canal, through the uterus, and they reaches up to the oviduct, actual where the fertilization is takes place by the various methods. त्यामधील पाहिलं आपण ज्यामधील फर्स्ट हेल्प्स टू स्पर्म पाहिलं, सेकंड पाहिलं आपण बॅरियर ऑफ स्पर्म,
आणि तिसरं पाहिलं आपण कॅपॅसिटेशन. सो ऑल दीज आर द प्रोसेस टेक्स प्लेस ड्युरिंग द फर्स्ट इव्हेंट्स कलेक्टिव्हली नोन एज द अप्रोच ऑफ स्पर्म. सो इन द व्हेरियस रिजन द स्पर्म इट बिकम्स ऍक्टिव्हेट. स्पर्मला काय केलं जातं, ऍक्टिव्हेट केलं जातं आणि ऍक्टिव्हेट झाले स्पर्म्स हे फ्युज्ड कुणाला होतात, दॅट इज नोन एज द ओहम or secondary oocytes. So that is known as the activation, which is also known as the capacitation. त्याला कोणतं नाव दिलं आपण, capacitation. Now second events पाहिलं आपण, whenever the sperm reaches up to the fallopian tube or whenever the some sperms it becomes phagocytes and some sperms are killed due to the presence of acidic pH. So few sperms are reaches up to the ovum and simultaneously the female gamete reaches up to the ampulla region inside the oviduct whenever these oocytes get fertilized and to form the diploid zygote. But at the same time the second fertilization is takes place. The events मधील second fertilization second meiosis ज्यावेळेस होतं त्यावेळेस फॉर्मेशन कुणाचं होतं, फॉर्मेशन्स ऑफ सेकंड पोलार बॉडी. पण ज्यावेळेस आपण ऍक्च्युअल कॅपॅसिटेशन प्रोसेस पाहिलं तर कॅपॅसिटेशनच्या आधी स्पर्म ज्यावेळेस ओहमच्या जवळ येतात त्यावेळेस आयडेंटिफिकेशन साठी दोन गॅमेट्स पासून दोन केमिकल रिलीज होतात. एका केमिकलला म्हटलं आपण फर्टिलायझिन आणि दुसऱ्याला म्हटलं आपण अँटी फर्टिलायझिन. मग फर्टिलायझिन केमिकल इज रिलीज्ड फ्रॉम द, कुणापासून रिलीज होतं, ओहम, and anti-fertilizing chemical released from the sperm, and due to these two chemical they are interact with each other, the sperm fused with the ovum due to this chemical. म्हणून सेकंड इव्हेंट्स ला काय नाव दिलं आपण, fertilizing and anti-fertilizing chemical. Now at the same time the acrosomal किंवा ग्लायकोप्रोटीन जे आहेत ते ग्लायकोप्रोटीन बाइंडिंग जे असतात ते रिलीज होतात आणि रिलीज झाल्यामुळं परमिएबल कोण होतात, मेम्ब्रेन. मेम्ब्रेन परमिएबल झाल्यामध्ये इन्फ्लक्स कुणाचं होतं, कॅल्शियम, आणि कॅल्शियम इन्फ्लक्स होतात त्यावेळेस ऍक्टिव्हेशन कुणाचं होतं, स्पर्मचं होतं. नाव दीज आर द हायली स्पेसिस स्पेसिफिक. नाव आफ्टर दॅट ड्युरिंग द फॉर्मेशन ऑफ ओहम इट इज सराउंडेड बाय द व्हेरियस टाइप्स ऑफ लेयर, ज्यामध्ये लेयर्स मधील पाहिला आपण फर्स्ट लेयर कोणता असतो, कोरोना रेडिएटा, सेकंड लेयर झोना पेल्युसिडा, and innermost layer that is called as the vitelline membrane. But whenever this sperm reaches up to the female gamete, initially the acrosome which release the some chemicals or enzyme collectively known as the sperm lysine, but this sperm lysine contain the three enzyme. पहिला आपण कोणकोणते असतात, एक कोरोना रेडिएटा डायजेस्टिंग एन्झाइम्स असतात, दुसरा हेलिरोनाइडेज एन्झाइम्स आहेत आणि तिसरा ज्याला आपण ॲक्रोसिन असं म्हटलं. तर त्यातील जो हेलिरोनाइडेज एन्झाइम्स असतात ते एन्झाइम कोण सिक्रेट करतात, ॲक्रोसोम, जे कोणती प्रोसेस करतात, हायड्रोलिसिस ऑफ द हेलिरोनिक ऍसिड ऑफ फॉलिक्युलर सेल. दॅट्स वाय दिस सेल इट बिकम्स डायजेस्ट अँड आफ्टर दॅट द स्पर्म रिचेस अप टू द कुठपर्यंत येतात, झोना पेल्युसिडा. whenever the acrosin it becomes digest and to innervate the sperm inside the कुणामध्ये येतात, ओहम, where the fertilization process is start. Now during the fertilization whenever this sperm touches with the secondary oocyte at the same time the second fertilization is takes place, second meiosis is takes place. सेकंड मिओसिस होताना जे आपण सेकंड पोलार बॉडी फॉर्मेशन होतात ते सेकंड पोलार बॉडी कुणापासून डिफरन्शिएट होतं, secondary oocyte is converted into the ovum and at the same time the second polar body is formed. After that the process it becomes start, that is called as the amphimixis or which is also known as actual fertilization. तर fertilization होताना मेल आणि फिमेल गॅमेटचं फ्युजन होण्याच्या आधी जेव्हा हे स्पर्म व्हिटलाइन मेम्ब्रेनला टच होतात त्यावेळेस या प्रोसेस मध्ये जो oocytes आहे त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं, दॅट इज नोन एज द ओहम अँड सेकंड पोलार बॉडी, आणि याच्यानंतर ऍक्च्युअल स्टार्ट होतं त्या प्रोसेसला म्हणतो आपण फर्टिलायझेशन. तर हा फर्टिलायझेशनचा जो पार्ट्स आहे किंवा त्या फर्टिलायझेशन मेम्ब्रेन मध्ये जे चेंजेस होतात आणि मिओसिस सेकंड मधून जे पोलार बॉडी डिफरन्शिएट होते ते आपण सेकंड लेक्चर मध्ये नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहणार आहेत, इव्हेंट्स ऑफ फर्टिलायझेशन.